तर मित्रांनो, क्लास 11th महाराष्ट्र बोर्ड मॅथमॅटिक्स पार्ट सेकंड चॅप्टर नंबर 7 लिमिट, त्यामधील एक्सरसाइज 7.5 साठी सबस्टिट्यूशन मेथड आहे, जे की आपण डायरेक्टली क्वेश्चन आणि आन्सर घेणार आहोत. पहिल्या क्वेश्चनमध्ये आपण समजून घेऊयात की कोणत्या पद्धतीने सबस्टिट्यूशन मेथड सॉल्व करायची आहे आणि त्याच पद्धतीने नेक्स्ट जे क्वेश्चन्स आहेत ते सॉल्व करायचे आहेत. क्वेश्चन नंबर 1, लिमिट एक्सटेंड्स टू पाय बाय 2 कॉस एक्स अपॉन एक्स मायनस पाय बाय 2. ज्याही वेळेस बघा डिनॉमिनेटरमध्ये एक्स मायनस पाय बाय 2, एक्स मायनस पाय किंवा पाय बाय 2 मायनस एक्स, पाय मायनस एक्स अशा व्हॅल्यू असतील, एक्स मायनस 3 पाय बाय 2, त्यावेळेस आपल्याला सबस्टिट्यूशन करायचं. एक्स मायनस 1 बाय 2, एक्स मायनस 7 बाय 2 अशा जर व्हॅल्यू असतील तर त्या ठिकाणी आपल्याला सबस्टिट्यूशन घ्यायचं आहे. सबस्टिट्यूशन काय घ्यायचं बघा की पुट एक्स मायनस पाय बाय 2, एक्स मायनस पाय बाय 2 ज्या ठिकाणी आहे, आता जे एक्सप्रेशन दिलेलं आहे त्याच व्हॅल्यूला सबस्टिट्यूट करायचं. म्हणजे डायरेक्ट आपण ह्या ठिकाणी एच व्हॅल्यू ठेवूयात. जर एक्स मायनस पाय बाय 2 ह्या ठिकाणी एच आपण सबस्टिट्यूट केलं तर इथून आपल्याला एक्सची व्हॅल्यू फाईंड करायची. तर एक्सची व्हॅल्यू काय होते बघा, एक्स इज इक्वल टू मायनस पाय बाय 2 राईट हँड साईडला घेतलं तर एच प्लस पाय बाय 2 येईल. आणि ज्यावेळेस एक्स टेंड्स टू पाय बाय 2 असेल, एक्स टेंड्स टू पाय बाय 2 असेल म्हणजे एक्सच्या ठिकाणी जर आपण पाय बाय 2 व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली तर पाय बाय 2 मायनस पाय बाय 2 म्हणजे 0, तर एच टेंड्स टू 0 असणार आहे. व्हेन एक्स टेंड्स टू पाय बाय 2 एच टेंड्स टू 0. आता हे सबस्टिट्यूशन घेण्यापाठीमागचं कारण काय बघा की जे लिमिट आहे हा पूर्ण पार्ट जो आहे तो एचमध्ये आपल्याला कन्वर्ट करायचं आहे. लिमिट टेंड्स टू सहित इथं जे काही एक्सप्रेशन एक्स व्हेरिएबलमध्ये आहेत ते सर्व एचमध्ये आपल्याला कन्वर्ट करायचे आहेत. मग हे होणार लिमिट एक्स टेंड्स टू पाय बाय 2 आहे, त्या ठिकाणी आपण लिहिणार आहोत लिमिट एच टेंड्स टू 0 म्हणजे लिमिट एच टेंड्स टू 0 कॉस एक्स. कॉस आता एक्स ज्या ठिकाणी आहे तिथं एक्समध्ये एक्सची व्हॅल्यू एचमध्ये ठेवायची आहे, एच प्लस पाय बाय 2 म्हणजे एच प्लस पाय बाय 2 किंवा पाय बाय 2 प्लस एच. पाय बाय 2 अगोदर लिहा, त्यानंतर एच लिहा, डिवाइडेड बाय डिनॉमिनेटरमध्ये या ठिकाणी येणार एच. तर कॉस पाय बाय 2 प्लस थिटा, कॉस पाय बाय 2 म्हणजे 90 डिग्री प्लस थिटाचा फॉर्म्युला आहे. कॉस पाय बाय 2 प्लस किंवा मायनस असेल तर पाय बाय 2 असेल तर चेंज होणार आहे, कॉसला साईनमध्ये लिहायचा आणि हा थिटा. आणि हा दुसऱ्या क्वाड्रंटमध्ये अँगल आहे, तिथे साईन पॉझिटिव्ह आणि कॉसची व्हॅल्यू या ठिकाणी निगेटिव्ह, म्हणजे हे आन्सर मायनस थिटा मायनस साईन थिटा येणार आहे. म्हणजे या ठिकाणी होणार लिमिट एच टेंड्स टू 0 कॉस पाय बाय 2 प्लस एच म्हणजेच मायनस साईन एच डिवाइड बाय एच. तर लिमिट अप्लाय केल्यानंतर ही व्हॅल्यू 1 होणार, 1 इंटू मायनस 1 म्हणजे याचा आन्सर आपल्याला मिळणार आहे -1. क्वेश्चन नंबर 2, लिमिट एक्सटेंड्स टू ए साइन एक्स मायनस साइन ए अपॉन एक्स मायनस ए. आता डिनॉमिनेटरमध्ये एक्स मायनस ए आहे आणि एक्स टेंड्स टू या ठिकाणी ए व्हॅल्यू दिलेली आहे. म्हणजे जसं पाय बाय 2 होतं या ठिकाणी ए आहे कॉन्स्टंट व्हॅल्यू, तर एक्स मायनस 1 एक्स मायनस पाय बाय 2 कॉन्स्टंट व्हॅल्यू इथं असेल एक सोबत. तर ह्या ठिकाणी आपल्याला एक्स मायनस एला सबस्टिट्यूशन घ्यायचं आहे. म्हणजे पुट एक्स मायनस ए इज इक्वल टू एच, तर एक्स इज इक्वल टू होणार ए प्लस एच. आणि वेन एक्स टेंड्स टू ए, एक्सची व्हॅल्यू ए असेल तर ए मायनस ए एच टेंड्स टू 0 असणार. म्हणजे पूर्ण लिमिट जे आहे ते एचमध्ये कन्वर्ट करायचं आहे. लिमिट एच टेंड्स टू 0 साईन एक्स, साईन एक्सची व्हॅल्यू आहे ए प्लस एच मायनस साईन ए ॲज इट इज डिवाइड बाय ह्या ठिकाणी असणार ए. साईन सी मायनस साईन डी, तर साईन सी मायनस साईन डीचा फॉर्म्युला आहे 2 कॉस सी प्लस डी बाय 2 इंटू साईन सी मायनस डी बाय 2. म्हणजे ह्या फॉर्म्युलानुसार लिमिट बघा जे कन्वर्ट होणार आहे ते होणार लिमिट एच टेंड्स टू 0 साईन सी मायनस साईन डी, सी म्हणजे ए प्लस एच आणि डी म्हणजे ए, तर होणार 2 कॉस सी प्लस डी म्हणजे ए प्लस एच प्लस ए डिवाइड बाय 2 इंटू साइन सी मायनस डी म्हणजे ए प्लस एच मायनस ए डिवाइडेड बाय 2 डिवाइडेड बाय एच. आता ह्या ठिकाणी लिमिट एच टेंड्स टू 0 न्यूमरेटरमध्ये होणार 2 कॉस ए प्लस ए म्हणजे 2a प्लस एच, तर होणार 2 कॉस 2a प्लस एच डिवाइडेड बाय 2 इंटू साईन प्लस ए मायनस ए कॅन्सल साईन एच बाय 2. या ठिकाणी येणार आहे साईन एच बाय 2 म्हणजे 2 कॉस, हे बघा 2 कॉस 2a प्लस एच इंटू साईन एच बाय 2.
आणि डिवाइडेड बाय ह्या ठिकाणी आहे एच. मग एचला जर आपण 2ने डिवाइड केलं, 2ने मल्टिप्लाय, तर साईन एच बाय 2 डिवाइड बाय एच बाय 2. लिमिट एच टेंड्स टू 0 अप्लाय केल्यानंतर ही व्हॅल्यू होणार 1. आणि मग हा जो 2/1 डिनॉमिनेटरमध्ये आहे तो या ठिकाणी 1/2 आणि हे दोन्ही कॅन्सल होतील. आता ज्या ठिकाणी एच आहे त्या ठिकाणी 0 इथं आपण सबस्टिट्यूट करू शकतो कॉस 2a प्लस 0 म्हणजे 2a/2 म्हणजेच आन्सर मिळणार आहे कॉस ए. क्वेश्चन नंबर 3, लिमिट एक्सटेंड्स टू ए कॉस एक्स मायनस कॉस ए अपॉन स्क्वेअर रूट ऑफ एक्स मायनस स्क्वेअर रूट ऑफ ए. डिनॉमिनेटरमध्ये स्क्वेअर रूट असल्यामुळं ह्या ठिकाणी आपल्याला रॅशनलाइज करावं लागेल, म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ ए एक्स प्लस स्क्वेअर रूट ऑफ एने न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय करावं लागेल. मग न्यूमरेटरमध्ये हे ॲज इट इज लिहायचं, म्हणजे लिमिट एक्सटेंड्स टू ए कॉस एक्स मायनस कॉस ए इंटू स्क्वेअर रूट ऑफ एक्स प्लस स्क्वेअर रूट ऑफ ए. आणि जो डिनॉमिनेटर आहे तो या ठिकाणी ए प्लस बी ए मायनस बी म्हणजे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर म्हणजे एक्स मायनस ए. आता ज्या ठिकाणी एक्स मायनस ए आहे त्या ठिकाणी आपल्याला ह्या ठिकाणी सबस्टिट्यूशन करायचं आहे एच. तर एक्सची व्हॅल्यू होणार ए प्लस एच आणि एक्स टेंड्स टू ए असेल ए मायनस ए, तर एच टेंड्स टू या ठिकाणी 0 असेल. म्हणजे लिमिट कन्वर्ट होणार आहे एचमध्ये, लिमिट एच टेंड्स टू 0. कॉस एक्सच्या ठिकाणी ठेवायचं आहे ए प्लस एच मायनस कॉस ए इंटू हे मल्टिप्लाइड बाय स्क्वेअर रूट ऑफ एक्स प्लस स्क्वेअर रूट ऑफ ए डिवाइडेड बाय डिनॉमिनेटरमध्ये येणार एक्स मायनस ए म्हणजेच एच. कॉस सी मायनस कॉस डीचा एक फॉर्म्युला आहे, कॉस सी मायनस कॉस डी इज इक्वल टू, हा जो फॉर्म्युला आहे तो बघा, जर आपण मायनस साईन बाजूला घेतलं तर -2 इंटू साईन सी प्लस डी बाय 2 इंटू साईन सी मायनस डी बाय 2. आणि जर मायनस कॉमन जर नाही घेतलं तर या ठिकाणी डी मायनस सी बाय 2, सी मायनस डीच्या ऐवजी डी मायनस सी बाय 2 घ्यायचं आहे. मग हा जर फॉर्म्युला आपण या ठिकाणी यूज केला तर येणार लिमिट एच टेंड्स टू 0 -2 इंटू साईन सी प्लस डी म्हणजे ए प्लस एच प्लस ए डिवाइड बाय 2 इंटू साईन सी मायनस डी म्हणजे ए प्लस एच मायनस ए डिवाइड बाय 2 इंटू हे स्क्वेअर रूट ॲज इट इज स्क्वेअर रूट ऑफ एक्स प्लस स्क्वेअर रूट ऑफ ए आणि डिवाइडेड बाय डिनॉमिनेटर येणार आहे एच. मग आता ह्या ठिकाणी ए प्लस ए 2a, इथं बघा प्लस ए मायनस ए कॅन्सल होईल, एच बाय 2 साईन एच बाय 2 डिनॉमिनेटरमध्ये एच बाय 2 घ्या, 2ने मल्टिप्लाय 2ने डिवाइड आणि फॉर्म्युला अप्लाय केल्यानंतर साईन एच बाय 2 डिवाइड बाय एच बाय 2 एच टेंड्स टू 0 आहे म्हणजे ही व्हॅल्यू 1 येणार. आता मग जो पार्ट राहिलेला आहे त्या ठिकाणी एचच्या ठिकाणी 0 आपल्याला सबस्टिट्यूट करता येतं. म्हणजेच जर आपण सबस्टिट्यूशन केलं तर हे -2, हे 2 आणि हे 2 कॅन्सल होणार आहे, त्यामुळे -2 लिहिण्याची आवश्यकता नाही. मायनस साईन एचची व्हॅल्यू 0 ठेवली, ए प्लस 0 2a/2 म्हणजे इथे येणार साईन ए इंटू स्क्वेअर रूट ऑफ एक्स प्लस ए. आता एक्सची जी व्हॅल्यू आहे ती पण आपण ह्या ठिकाणी ए प्लस एच ठेवू शकतो, म्हणजे एचची व्हॅल्यू 0 आहे तर एच टेंड्स टू 0, एच 0 रूट ए प्लस रूट ए म्हणजे 2 इंटू स्क्वेअर रूट ऑफ ए, रूट ए प्लस रूट ए 2 इंटू रूट ए म्हणजे 2 इंटू रूट ए इंटू साईन ए हे आपल्याला आन्सर मिळणार आहे. आणि हे साईन मायनस म्हणजे -2 रूट ए इंटू साईन ए हे आपल्याला आन्सर लिहिता येतं. ठीक आहे, नेक्स्ट जे क्वेश्चन आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात, क्वेश्चन नंबर 4 आणि त्यापुढील. ठीक आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढं जे आहेत ते पूर्ण मी सिरीज घेणार आहे क्लास 11th आणि क्लास 12ची, तर ते जे व्हिडिओज आहेत ते तुम्हाला पाहता येतील आणि चांगले मार्क्स मिळता येतील. ठीक आहे, थँक्यू.